रान काढल्यावर वेळी बघ कशी टवटवले पप्या. हा आता आमची टवटवीत आली बघ. काय घेऊन आली पप्या दाखव. ए पप्या एकच घेऊन आली कंजूस. मेरे पास बड़ा पैकेट है बट आई एम गोइंग टू पाचीस कुठे आहे? घर पे. मग पेट तुझा वहाँ पे जाना है ना पहले. पेटवणार कसा पण हे बघ असं हुशार. पेटवणार कसा आणते ना मी. नाही मी नाही आणणार. आधी तिकडे जायचं मग. अरे माझ्या पैसे वसूल झाले का? कारच्या आज पैसे वसूल झाले आमच्या. दिसतं का ते? चला आज काय टूर काजल? काव्याच्या शेतातली टूर. आपको शेअर कराऊंगी काव्या का खेती. खेती. काव्या की खेती. काव्याच्या खाली बघ केक वर पाय दिलास बघ. चुकला दुखी. चुकला. चुकला के ती ग्रेव्ही बरोबर नाही बनली. चोको लावा केक, चोको पाई केक. चल दो खाली. बाय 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 बाय. चल दो खरंच खाली. आओ खाली बघून चला. बघा आमचे गोंडे बघा. काय बघा गोंडे चला. चला इकडे कसं परफ्यूमचा वास येतोय बघ कसं मस्त. हे बघा हिरवा हिरवा भात. तुम्ही हात नका घालू. काहीतरी असेल त्याच्या खाली मी कोयतीन काढते वहिनी. तेव्हा तुम्ही हात नका घालू. काहीतरी असेल त्याच्या खाली. होय, म्हणूनच म्हटलं हात नका घालू. मी कोयतीन करते. काय असतं त्याच्या खाली? त्याच्या खाली काय नाही आहे. सुकायला ठेव. सुरसुरी असते खाली. हे काय आहे? बॉम्ब. नाका नाका. ही माझी भीती वाटते. हॅलो काय बॉम्ब आहे आणि रस्सी बॉम्ब आहे. बाय. आता पण ते असे सेपरेट करायला लागतात काय? हा, खालून ओला आहे ना. हे ओला आहे ना उलटा करायला लागतो. म्हणजे खालते वरती आहे ना सुकायला. हा तर काजल शेती करायला. तुमच्या तिकडे शेती बदलापूरला. हा आहे ना. वेस्टला आहे, ईस्टला नाही. हा पलीकडे. आम्ही अलीकडे. शेताचे मालक बोलत नाही. मालकीन बोलते ना. मालकीन बोलते. शेटाने आमच्याकडे उभी आहे. ही शेटानी. चला लक्ष्मी बॉम्ब. कोण काकीने आधीच कानाला हातलं. कोणता बॉम्ब फोडते? आटम बॉम्ब. रस्सी बॉम्ब. रशी बॉम्ब. हा. दर पहिली दिवस जर रशी बॉम्ब तूच अरे हे काढणार यार मी. फोडता पडलीस का व्हिडिओ रेकॉर्ड होणार तुझा? अरे पण हे ना मला नख नाही मला निघत. वात नाही निघत. नख नाही ना. तिकडे बघूया. काकी हे सर्व ना एवढे फटाकडे वाटायचे. म्हणजे मी पकडू. मला नख नाहीत ना मला निघत नाही. पडेल काय. कोण? तुम्ही उठा नाही तर मी तुम्हाला कोलाइड करणार. पोळाला. ए माझी कार माझी कार तिकडे त्या डोंगरावर ना. माझी कार उडवशील. मग तिकडून पडणार कसा आम्ही त्यामुळे डोंगरावरून? तो पेस्ट्री ठेवले बघ समोर. तिकडे लावदा. अरे तिकडे उडलं. तिकडे लावदा जरा. आम्ही असं उठ. इथे ऑडियन्स बघा कानात बोट टाकून. रेडी. घे लाव करी. भेटली काय. अरे ओमकार ऐसे नहीं करने का. ओमकार उसका बात ही नहीं निकाला पहला बात तो तूने. तू बघ वाकायला होतं का बघ तू. अरे माझा काय. खरतर या काय तुमची गावाची पुसकी आहे. अशी नाही होत रस्सी
हे काय घातला बाबा आहे की ते कसला मामा एक लावू दे खोल खोल पावसात भिजले वाटते तुमचे बॉब. ऋषीबांचा आवाज केवढा असतो. मग केवढा लशी वंश आवाज येतो ना. हे गेल्या वर्षी काय तेच बाबा? केलते. आहे ना. जाऊ दे तर लक्ष्मी बॉम्ब लाव. अगं हा पण जरा छोटं नाही खरं. होय, रस्त्यात एकदम लावले नाही तांबड्या माती. इकडे एक आवाज घुबत आहे वाट. कुठे बाकी रशी बॉम्ब कुठे ठेवलेस ते? हा, एकच आहे मी घेतला, बाकीच्या घरात आहे. ते कशाला सजवायला नाही ते नंतर वाट तोडते रे. हा बघा मी हा लावला. लाव. गाडीवरती लाव, असा गाडीवरती. आवाज आला ना. वाट आपल्याकडे नाही ठेवायची, वाट तिकडे पुढे ठेवायची. अरे गोल रखो कैसा भी रखो वो तो यही होता है ना. ती अगरबत्ती येली ववी पुढे ढकलते. ग्रे कलर येतो दिसत नाही मग. हा हा बरोबर आहे. जरा घे असंच हा पोटाचा जोरात. पुढे जा, पुढे जा. ते नाही निघत. जरा पुढे जा. इथे नको पेटवू. हे जर काढायचा असतो हा, जरा पुढे पेटव रस्त्यात. हा आता वाटली दिवाळी. धर. ये असं बसतं ना. हा, फटाकडे विकणार आधी चांगले फटाकडे विका. आमची मम्मी भडकली. मी सबको ये कर रही है. आमची मम्मी भडकली. पहिला वाजला आहे ना बरोबर. पहिला वाजलाच नाही ना तो. इकडे जवळ इकडे काय नव्हतं, इकडे उभी राहा. पहिला वाजला नाही ना, पैसे फुकट जातात ना. चाललेले असतात ना गावता बिवताचे म्हणून. ए मी सगळे आज रस्सी बॉम्ब नाही फोडणार, मला अजून पण फोडायचे नंतर. जर एक लास्ट फोड. उद्या फोड. उद्या दिवाळी आहे. हा. दिवाळीची सुरुवात. काजलबाई आलेली आहे गावात. सगळ्या लोक धावा काजल पटकन. धाव धाव धाव, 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 धाव. पळते बाबा बाबा बाबा. बाई. ए हा पुसका बॉब. चल आता हातात, बॉबीच्या हातात लावते. हे असे लावायचे ना, असे उडवायचे. हे नाही लवंगी. लाव लावा रे काकीच्या आगरून. हे बघ बॉब बघ, मोठा बॉब. वास वास यायला नका. जा. बस आज सगळे फोडले, तुम्ही नंतर नाही मिळणार त्याचा मला. आवाज नाही येत आहे. जा, उद्या सकाळी फोडायचे. तुला 5 वाजता उठू. मग आज काय फोडतो. सगळी उठली पाहिजेत माणसं गावातली. अगं नाही भेटली. एक काव्याला ते फोडायला. मी नाही. काव्याला सुरसुरी आणल्यात. ती बघ आपल्या दोघांच्या मध्ये. नाही आमची दिवाळी सेलिब्रेट आजपासून सुरुवात. बॉम्ब फोडायची. हा, लय धावली ना. लय धावली. लगेच बाप फोडायची सुरुवात. त्याच्यामध्ये रशी बॉम्ब मध्ये 2च चांगले पेटले. 2 खराब निघाले. दोघांचे पैसे द्या आमचे परत. हा. मम्मी आपली दिवाळी बघ. बघ बघा किती मच्छर पडले. हॅपी दिवाळी आजच झाली. झाले का. मच्छरची. ये बाहेर ये. राहुल होता. इथे बघा किती छान वाटत आहे. आपलं बॉर्डर पण मस्त आहे ना, काळी. त्याला मच्छर व मच्छर व मच्छर. लाईटिंग इकडे फिरतो. हा बघ तू बघ तिकडे बघ किती आहेत. 5 वाजताच वर गेलो ना. हे बघा मी बघ किती मच्छर बघ. या टायमाला वर बघ गेला. छान वाटतं ना. मम्मीला बोलव जा. नको नको.
दिवाळीची तिसरी साडी बघा. साडी दाखवतोय. साडी तिसरी आहे ही. तिसरी साडी ना. हा अशी 7 साड्या घेतलेल्या आहेत ना. हा पदर बघा. पण ब्लाऊजच नाही शिवले टेलरनी. मग हे कोणते ब्लाऊज घालते? ही दुसरी माझी म्हणजे अशी शिवलेली असतात ना, कोणत्या पण साडीवर येतात तशी ब्लाऊज आहेत. ओके. आता आता दिवे पेटवते आणि आपण दिवे ठेवूया आपण दरवाज्यात. दिवे पेटवायची टेक्निक माहिती आहे तुला? हे बघ झाले की नाही, पेटले की नाही, आपोआप पेटले ना. मग ऑटोमॅटिक. इथे बघा आपले ओरिजिनल दिवे आणि इकडे आपले कसले दिवे? नकली दिवे. नकली नाही, मग आपले हे फायर प्रूफ, म्हणजे आपल्याला हात बीत पेटणार नाही आपले. दिला प्रिया उमते त्याला. बाद झाले का? किती आहेत तेवढे घे. हात तर म्हणजे पूर्ण कोणकोणते बघा एकदम हे होतात, लो होतात बघा. दिसले? ते सेल संपले त्याच्यातले. हात तर का बाहेर पूर्ण जगमगणार वाटतं सर्व. आज पहिली दिवाळी आपली बंगल्यातली. हे बघा कसं वाटतं, पूर्ण ताट बघा कसं वाटतंय. एक तुझा पेटलाच नाही आहे. ताटामध्ये ऍक्च्युली ते दिसतच नाहीये. हा एक पेटलाच नाही म्हणून ते बाहेर आता काळोखातून उपयोग कर त्याचा. इथे बघा टडंग टडंग टंग टडंग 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 टंग. हे असे दिवे आहेत ना, हे असे दिवे आहेत ना की हे विझणार नाही. ठीक आहे, आता मी तिकडे लावतो सर्वीकडे आणि मम्मी इकडे लावतो. आता बाहेर एवढं उजेड दिसत नाही, पण तिकडून बघ मी लाईनीतून बघ कसं वाटतंय. लाईनीतून मस्त वाटतंय ना. हे बघा तिकडे बघा. बुब्बू बघतो बघ. हा हा बघ बुब्बू बघतो बघ काय करतात. तिकडे आपले सर्व आपले इलेक्ट्रिक सेलवाले लावलेले आहेत आणि इकडे बघा आपले पंत्या कसे लावलेले आहेत. वा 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 मस्त. हे बघ इथून लावले पायरीवरून. पायरीवरती पण लावलेले आहे. बघू कसं वाटतंय, सजलेला वाटतंय बघू. बुबूला का तर मी हवाय फक्त. असेच आपण वरती पण लावलेले आहेत, पण आता काळोखातून वरती परत जात नाही ना आपण. अजून वरती पण आम्ही सजवलंय सगळं आणि ते दिवसाचं उजेडातून दिसत नाही. बरोबर. हा गोल फिरव गोल फिरव. गोल फिरव. मी लाईट बंद केल्यावर बघ कसं वाटतंय. म्हणजे दिवाळी चालू आहे इकडे. एवढा असा कर. आता हे तुम्ही कोणता गेम खेळताय? नो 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 नो. दाखव बोलू मी बरोबर सांगितलं काय ते. बरोबर. आता माझी बारी. असं थोडं असं खेळतात, असं लपून ठेवायचं. असं दे. तुम्हाला दिलासच नाही. दादाला विचारूया आपण कुठे ठेवलाय. हा बोलू नको. हा त्या हातात ए बघ कुठे आहे. बरं काव्या किती खुश झाली. असे गेम्स खेळत राहा. आपलं डेकोरेशन उजेडातून बघा. वायरे कशा ठेवलेलं आहे. हा आता सांग. आता या हातात आहे. काव्य जेवण आली आहे तरी आमच्या इकडे थोडासा तीर्थ घेतलाय. काव्याची मजा बघा ना. आता आमच्या ताटात बघा काय आहे. हे काजल्ली काय, हे काय बनवलंय बबी? हे काजल्ली याची भाजी, दोडक्याची भाजी. अरे काय काव्य तू काय बोलली? ही भाजी बघा कसली बनवली, ती भुर्जी बोलते. आणि हे मम्मी बोलली हे पापलेट आहे, बटाटा फ्राय. बस इकडे. आणि म्हणते जेवायला वाढताना म्हणते मला चपाती भाजी द्या. आम्ही बोललो चपाती बनवायला लागतील.
आजच नेमके चपाती नाही बनवलेत. मी बस तू. मध्ये बसतो. हा बस बस मध्ये बस. सर्वांनी जेवायला या म्हण. काव्या सर्वांना पण जेवायला या. सर्वांनी जेवायला या. इकडे बघून बोल. बोल सर्वांनी जेवायला या. सर्वांनी जेवायला या. चालेल जेव जेव.